नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला मी शेपूची भाजी बनवून दाखवणार आहे आणि झटपट शेपूची भाजी. तर कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. 1 चमचा तेल टाकले आणि चांगलं गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, त्यात जिरे मोहरी चांगले तडतडल्यानंतर 1 गड्डी लसूण आहे, बारीक चिरून घेतलेला आहे. आणि चांगला लसूण ना भाजून घेऊया आपण. चांगला लसूण बघा चांगला भाजलेला आहे, त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकायची आणि 1 मिनिटभर परतलं की नाही की कांदा टाकून घ्यायचा. तर 1 मोठा कांदा घेतलेला आहे आणि जास्त बारीक नाही कापलेला, मोठा मोठा कापायचा. कांदा बघा चांगला भाजलेला आहे. थोडा गॅस आता बारीक करते आणि ह्याच्यामध्ये बघा चण्याची डाळ मी भिजत घातली होती 15 मिनटं. तर चण्याची डाळ बघा अशी चांगली भिजली पाहिजे, बघा अशी फुटली पाहिजे. लगेच हातानं जर तोडली ना तर लगेच तुटली पाहिजे. 1 वाटी मी चण्याची डाळ घातली आहे, म्हणजे 1 मुठभर चण्याची डाळ मी भिजत घातली होती. आता हे थोडी परतून घेऊया. डाळ टाकल्यानंतर बघा मिनिटभर परतून घेतलेलं आहे. तर आपण ह्याच्यामध्ये भाजी टाकून घेऊया. ही शेपूची भाजी आहे. शेपूची भाजी भरपूर वेगवेगळ्या पद्धतीनं आपण करू शकतो. तुम्हाला जर वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं जर पाहिजे असतील ना भाज्या तर कमेंट करा. तुम्ही जेवढ्या जास्त कमेंट कराल मला तेवढ्या मी तुम्हाला रेसिपी वेगवेगळ्या दाखवायचा प्रयत्न करीन आणि वेगवेगळ्या भाजी कशी बनवायची त्याचा पण मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करीन. आणि माझ्या रेसिपीला प्लीज लाईक करत जा आणि कमेंट करत जा तुम्ही. तर आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया, म्हणजे परतून घेऊया चांगलं की हे एक दिवस सगळं होईल. गॅस फास्ट केलेला आहे. आता ही शेपूची भाजी आपण जर चिरली ना तर पूर्णपणे पाणी निथळून घ्यायचं. तरी पण बघायला पाणी थोडं तरी सुटतं, त्यामुळे लगेच मीठ टाकायचं नाही. जर तुम्ही लगेच मीठ जर टाकलं ना तर जास्त पाणी सुटतं. थोड्या वेळाने मीठ टाकूया आपण जरा. बघा ही 2 मिनटं फक्त परतून मी घेतलेलं आहे. ह्यातलं जे पाणी आपण जे सुटलं होतं ना ते पाणी बघा पूर्णपणे सुकलेलं आहे. आता ह्याच्यात मीठ टाकायचं बघा, कारण जर तुम्ही त्याला पाणी सुटलेलं आहे आणि त्यातच जर मीठ जर टाकलं ना तर जास्त पाणी सुटतं. तर ही चवीनुसार मीठ टाका तुम्ही. आता हे मीठ टाकल्यानंतर पण पाणी सुटतं, पण जर पहिलं टाकलं तर जास्त प्रमाणात पाणी सुटतं. मग ती तुम्हाला समजणार नाही आणि त्याची जरा चव थोडीशी वेगळी लागते. तुम्ही अशा टाईपमध्ये मी जशी करते त्या टाईपमध्ये करून बघा. आणि गॅस आपला आता मी फास्ट केलेला आहे आणि आपण एकसारखा तरी 1 मिनिटभर असं ठेवायचं. जरी असं नाही ठेवलं तुम्ही झाकून ठेवलं तरी चालेल, नाही झाकलं तरी असं हलवत राहायचं. कारण ही डाळ भिजवलेली आहे आपण, ही लगेच शिजते, त्याला काय टाईम लागत नाही. भिजवून घेतल्यावर डाळ शिजते लगेच. बघा मीठ टाकल्यानंतर एवढं पाणी सुटतं बघा. तर एवढ्या पाण्यामध्ये आपली ही डाळ पण चांगली शिजते, कारण भिजवल्यामुळं शिजते. आणि जर तुम्ही अगोदरच जर टाकलं ना मीठ तर जास्त प्रमाणात पाणी सुटतं. तर बघा किती पाणी सुटलेलं आहे मीठ टाकल्यानंतर. त्यामुळं थोडीशी परतून घ्यायची आणि नंतर मग तुम्ही त्याच्यामध्ये मीठ टाका. तर एवढ्या पाण्यामध्ये आता ही डाळ चांगली शिजते. आणि कुठली पण पालेभाजी ना जास्त नाही शिजवायची बघा. जास्त शिजवली की नाही तर त्यातलं सगळं निघून जाईल बघा. त्यामुळं ना कमी शिजवायची. तर बघा हे पूर्णपणे आता आपण आटवून घेऊया पाणी ह्याचं. तर मी आता ही अशी ठेवणार आहे, बारीक गॅस करणार आहे आणि अशी ठेवली की नाही की भाजी छान अशी होते बघा, सुटसुटीत एकदम व्यवस्थित होते. बघा ही भाजी झालेली आहे, एकदम सुकी झाली बघा. पाणी बिणी अजिबात नाही, एकदम स्लो गॅसवर ठेवली होती आणि डाळ पण चांगली शिजलेली आहे. जर तुम्हाला ही शेपूची भाजीची जर रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.